शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली आहे। सेन्सेक्स 1450 अंकांनी गडगडलाय। निफ्टीमध्ये सुद्धा 455 अंकांची घसरण झाली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। हिंदू नववर्ष आहे, मात्र या नवीन वर्षाची शेअर मार्केटची सुरुवात मात्र काहीशी निराशाजनक आहे। मोठी घसरण यामध्ये झालेली आहे। सेन्सेक्स 1450 अंकांनी गडगडलेला आहे, तर निफ्टीमध्ये सुद्धा 455 अंकांची घसरण झालेली आहे। तर सध्या अमेरिका, इस्रायल आणि इराणमधल्या युद्धाचा परिणाम हा मोठ्या प्रमाणावर शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळतोय। अस्थिरता आहे, कच्च्या तेलाचे भाव वाढलेले आहेत, महागाई वाढत आहे आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून शेअर मार्केटमध्ये आपल्याला त्याचे पडसाद पाहायला मिळतात। मोठी घसरण शेअर मार्केटमध्ये झालेली आहे। सेन्सेक्स 1450 अंकांनी गडगडलेला आहे। निफ्टीमध्ये सुद्धा 455 अंकांची घसरण झाली आहे।